नमस्कार मित्रांनो, आज आपण इन्कमचे दोन प्रकार असतात, एक ॲक्टिव्ह इन्कम आणि दुसरी पॅसिव्ह इन्कम. तर आपण त्या दोन्ही इन्कमबद्दल समजून घेणार आहोत. आपण एका बाजूला ॲक्टिव्ह इन्कम आणि दुसऱ्या बाजूला पॅसिव्ह इन्कम हे दोन भाग करूया. मित्रांनो, ॲक्टिव्ह इन्कममध्ये भरपूर जण काम करतात. जेव्हा ते काम करतील तेव्हा त्यांना पैसे मिळतात. जेव्हा ते आजारी पडतील तेव्हा त्यांचा इन्कम हा बंद होऊन जातो. पण पॅसिव्ह इन्कमचं तसं नाही मित्रांनो. पॅसिव्ह इन्कममध्ये हा पैसा हा वाढत राहतो. म्हणतो समोरचा व्यक्ती कुठे मस्तपैकी फिरत असो किंवा एखाद्या समुद्रकिनारी हा आराम करत असेल. ॲक्टिव्ह इन्कममध्ये मित्रांनो डॉक्टर पण येतात काही. जर ते त्यांचे पेशंटच तपासणार नाही तर त्यांना इन्कम येणार कुठून? काही जण तासानुसार पैसे कमावतात, तर काही जणांना आपण सेल्फ एम्प्लॉईज म्हणतो की जे जेव्हा मनात येईल तेव्हा काम करणार आणि जेव्हा नाही येणार तेव्हा नाही करणार. मित्रांनो, पॅसिव्ह इन्कममध्ये शेअर मार्केट, म्युच्युअल फंड आणि बिझनेसेस. पण बिझनेसचं बिझनेस मॉडेल जसं असेल तर काही बिझनेसेस ॲक्टिव्ह इन्कममध्ये पण येतात. मित्रांनो, तुम्हाला मी ॲक्टिव्ह इन्कम आणि पॅसिव्ह इन्कम हे एका गोष्टीच्या माध्यमातून समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, झालं असं की एक गाव असतं आणि त्या गावापासून ही नदी खूप लांब अंतरावर असते. त्यामुळं तिथल्या स्त्रियांना पाणी आणण्यासाठी खूप त्रास व्हायचा. त्याच गावात दोन भाऊ राहत होते. एकाचं नाव राम आणि दुसऱ्याचं नाव श्याम होतं. मित्रांनो, मी तुम्हाला याच्यातून हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क हे दोन्ही प्रकार समजून सांगणार आहे. राम हा सकाळी लवकर उठायचा, सायकलीवरती जायचा आणि पाणी घेऊन यायचा. त्याच्यासाठी तो भरपूर हार्डवर्क करत होता मित्रांनो. आणि त्या पाण्याच्या बदल्या स्त्रियांना देऊन तो त्यांच्याकडनं पैसे घ्यायचा, भरपूर पैसे कमवायचा. पण श्याम हा थोडे दिवस हार्डवर्क करत होता, पण वेगळ्या पद्धतीने करत होता. त्याने नदीपासून त्या गावापर्यंत एक पाईपलाईन बांधली आणि त्याच्या घराच्या बाहेर त्याने एक नळ लावला आणि तिथल्या स्त्रियांना तो त्या नळाच्या साह्यातून पाणी देऊ लागला व त्याच्यातून तो पैसे मिळवू लागला. मित्रांनो, एक गोष्ट इथे लक्षात घ्या. जर राम आजारी पडला तर त्याची इन्कम येणं ही पूर्णपणे बंद होईल. पण जरी जर श्याम आजारी पडला तरी त्याची इन्कम बंद नाही होणार मित्रांनो, ही वाढत राहणार आहे. मित्रांनो, हा फरक आहे ॲक्टिव्ह इन्कम आणि पॅसिव्ह इन्कम मधला. मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की ॲक्टिव्ह इन्कम आणि पॅसिव्ह इन्कम. जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.